नमस्कार, KNN सिटी न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत आहे। सर्वात आधी एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर। मुख्यमंत्री येडियुरप्पांनी सादर केला 2020-21 सालचा राज्याचा अर्थसंकल्प। कृषी क्षेत्राला दिले प्राधान्य, सार्वजनिक शाळांचा होणार विकास। बाजार व मार्केट पोलीस स्थानकात शांतता समितीची बैठक संपन्न। होळीवर रंगपंचमी शांततेत साजरी करण्याचे आवाहन। अनुचित प्रकार घडू नये याची घ्यावी खबरदारी। कोरोना बद्दल कोणताही धोका न पत्करण्याचा राज्य सरकारने घेतला आहे निर्णय। शाळकरी मुलांना सर्दी ताप खोकला असल्यास द्यावी सुट्टी। बेळगाव DDPI AB पुंडलिक यांनी दिली अधिक माहिती। आता पाहू सविस्तर बातम्या। मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी कृषीला जास्त प्राधान्य व मादा योजनेसंदर्भात अन्य क्षेत्रावर लक्ष केंद्रित करत राज्याचा अर्थसंकल्प जाहीर केला आहे। राज्याची आर्थिक स्थिती तितकी उत्तम नसली तरी शेतकऱ्यांसह सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी अर्थ खात्याची धुरा सांभाळणारे मुख्यमंत्री येडियुरप्पा यांनी सर्व गोष्टींचा विचार करून अर्थसंकल्प मांडला आहे। सन्माननीय सभाध्यक्षरे, ನಾನು ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ 2020-21 ಸಾಲಿನ ಮುಂಗಡ ಪತ್ರವನ್ನು ಮಂಡಿಸಲು ಹರ್ಷಿಸುತ್ತೇನೆ। ರಾಷ್ಟ್ರಪಿತ ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿಯವರ 150ನೇ ಜನ್ಮ ವರ್ಷಾಚರಣೆಯ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಾಗಿ ಕರ್ನಾಟಕದ ಸಮಗ್ರ ಸಮತೋಲಿತ ಮತ್ತು ಸಾಮಾಜಿಕ ನ್ಯಾಯವನ್ನು ಆಧರಿಸಿದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕೇಂದ್ರಿತ ಮುಂಗಡ ಪತ್ರ ಮಂಡಿಸುವ ಅವಕಾಶವಿತ್ತ ಕರ್ನಾಟಕದ ಜನತೆಗೆ ನಾನು ಚಿರಋಣಿಯಾಗಿದ್ದೇನೆ। ಇದು ನಾನು ಮಂಡಿಸುತ್ತಿರುವ 7ನೇ ಮುಂಗಡ ಪತ್ರವಾಗಿದೆ। ಹಿಂದೆ 2006-07 ರಿಂದ 2011-12 ನಡುವೆ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಾಗಿ 2 ಬಾರಿ ಮತ್ತು ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಾಗಿ 4 ಬಾರಿ ಮುಂಗಡ ಪತ್ರ ಮಂಡಿಸಿದ್ದು ಈಗ 7ನೇ ಬಾರಿಗೆ ಆಯವ್ಯಯ ಮುಂಗಡ ಪತ್ರವನ್ನು ಮಂಡಿಸುವ ಸದಾವಕಾಶ ದೊರೆತಿದೆ। ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ಸರ್ವಾಂಗೀಣ ಅಭಿವೃದ್ಧಿಯೇ ನಮ್ಮ ಗುರಿ। ಸಾಮಾಜಿಕ ನ್ಯಾಯದೊಂದಿಗೆ ಸರ್ವರಿಗೂ ಸಮಬಾಳು ಮತ್ತು ಸಮಪಾಲು ನೀಡುವ ಧ್ಯೇಯ ನಮ್ಮ ದಾರಿ। ಸರ್ವೋದಯದತ್ತ ಗಮ್ಯದತ್ತ ಅಂತ್ಯೋದಯದ ಹಾದಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಸಾಗಿದೆ। ಎಲ್ಲರನ್ನ ಒಳಗೊಂಡ ಪ್ರಗತಿ ಸಾಧಿಸಲು ಪರಿಶಿಷ್ಟ ಜಾತಿ ಮತ್ತು ಪಂಗಡದವರು, ಹಿಂದುಳಿದವರು, ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರು, ಮಹಿಳೆಯರು ಮತ್ತು ಮಕ್ಕಳು, ಹಿರಿಯ ನಾಗರಿಕರು ಹಾಗೂ ವಿಕಲಚೇತನರಿಗೆ ವಿಶೇಷ ಗಮನದೊಂದಿಗೆ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಹಾಗೂ ಕಲ್ಯಾಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ರೂಪಿಸಲಾಗಿದೆ। ಒಂದು ಸಂತೋಷದ ಸಂಗತಿ ಸನ್ಮಾನ್ಯ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ, ಈ ಬಾರಿ ಅವಧಿಗೆ ಮುನ್ನನೇ ಒಂದು 6-8 ಜಿಲ್ಲೆಗಳಲ್ಲಿ ಮಳೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿರುವಂಥದ್ದು ಭಾಳ ರೈತರ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಸಮಾಧಾನ ತರುವಂಥ ಒಂದು ಸಂಗತಿಯಾಗಿದೆ। ಅನ್ನದಾತ ಎದುರಿಸ್ತಾ ಇರುವ ಅನಿಶ್ಚಿತತೆಗಳಿಗೆ ಅಂತ್ಯಾಡುವ, ದುಡಿಯುವ ಕೈ ವರ್ಗಗಳ ಬದುಕಿಗೆ ನೆಮ್ಮದಿ ತರುವ, ಉದ್ಯೋಗ ಸೃಜನೆ ಮತ್ತು ಉದ್ಯಮಗಳ ವಿಕಾಸಕ್ಕೆ ಇಂಬು ಕೊಡುವ ಈ ಮುಂಗಡ ಪತ್ರ ನಿಜವಾದ ಅರ್ಥದಲ್ಲಿ ಜನಸ್ನೇಹಿ, ನಾಗರಿಕ ಸ್ನೇಹಿ, ವೃತ್ತಿ ಮತ್ತು ವಾಣಿಜ್ಯ ಸ್ನೇಹಿ ಮುಂಗಡ ಪತ್ರವಾಗಿದೆ। ವಿಪ್ರವಣಿಕ, ನೃಪ ನಿಗದಿಕ, ಅನ್ನದಾತ ಕೃಷಿಕ, ಇದೊಂದು ಪ್ರಸಿದ್ಧ ಲೋಕೋಕ್ತಿ। ಜೀವ ಸಂಕುಲದ ಉಳಿವಿಗೆ, ಎಲ್ಲರ ಬದುಕಿಗೆ ಕೃಷಿಯೇ ಆಧಾರ। ಅನ್ನದಾತ ಮೊದಲು ಉಳಿದರೆ ಇತರರು ಉಳಿದರು। ಇಡೀ ಭೂಮಿಯನ್ನು ಆವರಿಸಿದ ಕೃಷಿ ಮಾನವ ಕೈಗೊಂಡ ಪ್ರಥಮ ವೃತ್ತಿ। ಎಲ್ಲ ಕಸುಬುಗಳಿಗೆ ವ್ಯವಸಾಯವೇ ಬುನಾದಿ। ವ್ಯಾಪಾರ, ವಾಣಿಜ್ಯ, ಆಡಳಿತ, ಅಭಿವೃದ್ಧಿ ಇತ್ಯಾದಿ ಕೃಷಿ ನಂತರದ ಆದ್ಯತೆ। ಕೃಷಿತೋ ನಾಸ್ತಿ ದುರ್ಭಿಕ್ಷಂ, ಕೃಷಿ ಇಲ್ಲದೆ ಯಾವುದು ಉಳಿಯದು, ಬೆಳೆಯದು। ಎಲ್ಲ ವೃತ್ತಿ, ಉದ್ಯೋಗ, ಉದ್ದಿಮೆ, ಸಂಪತ್ತು ಸೃಜನೆಗೆ ಕೃಷಿಯೇ ಮೂಲ ಆಧಾರ। ಆದ್ದರಿಂದ ನನ್ನದು ಕೃಷಿ ಮತ್ತು ಕೃಷಿಕನಿಗೆ ಅಗ್ರ ಮನ್ನಣೆ ನೀಡುವ ಮುಂಗಡ ಪತ್ರವಾಗಿದೆ। ತಸೇಸ್ ಯಾ ಅರ್ಥಸಂಕಲ್ಪನೆಯತುಂ ಬೆಳಗಾವ್ ಜಿಲ್ಲೆಯಮಧ್ಯೆ ವಿವಿಧ ಕ್ಷೇತ್ರಾತ್ ಅನುದಾನ ಮಂಜೂರು ಕರ್ನಾತಲೆ ಆಹೆ। ಬೆಳಗಾವ್ ಮಧಿಲ್ ವಿಶ್ವೇಶ್ವರಯ ತಾಂತ್ರಿಕ ವಿಶ್ವವಿದ್ಯಾಲಯಮಧ್ಯೆ ವಿವಿಧ ಅಭ್ಯಾಸಕ್ರಮಾಚ ಅಭಿವೃದ್ಧಿಸಾಠಿ 5 ಕೋಟಿ ಅನುದಾನ ಮಂಜೂರು ಕರ್ನಾತಲೆ ಆಹೆ।
तसेच महानगरपालिकेच्या व्याप्तीत येणाऱ्या क्षेत्राच्या अभिवृद्धीसाठी 200 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत। धारवाड रेल्वे प्रकल्पानुसार येणाऱ्या खर्चात राज्य सरकारकडून 50% खर्च दिला जाणार आहे। सुवर्ण विधान सौध येथे कार्यालयाचे स्थलांतर करण्यास अनुदान मंजूर करण्यात आले असून महादाई प्रकल्पाला सरकारच्या अर्थसंकल्पनेतून 500 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत। प्राथमिक सहकारी कृषी व ग्रामीण विकास बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि प्राथमिक कृषी सहकारी संस्था यांनी जारी केलेल्या मध्यम मुदतीच्या व दीर्घ मुदतीच्या कृषी कर्जावरील 466 कोटी व्याज माफ करण्यात आले आहे व 92,000 सहायधनाचा शेतकऱ्यांना लाभ होणार आहे। तसेच कृषी व सहायक क्रियाकलाप क्षेत्राला एकूण 32,259 कोटी रुपये देण्यात आले आहेत। अनुसूचित जाती व जमातींच्या हितासाठी 26,930 कोटी रुपये अनुदान निश्चित करण्यात आले आहे। कर्नाटक निवासी शैक्षणिक संस्थांसाठी 25% जागा वाटपसाठी कारवाई करण्यात येणार आहे। राज्य रस्ते वाहतूक महामंडळामार्फत SC/ST बेरोजगार तरुण तरुणींसाठी कर्ज सुविधा प्रदान करण्यात आली आहे। प्रत्येक जिल्ह्यात SSLC परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवलेल्या अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती विद्यार्थ्यांना 60 लाख अनुदान व पुरस्कार प्रदान केले जाणार आहे। तसेच शिमोगा आणि मैसूर जिल्ह्यात पारंपरिक औषध व आदिवासी लोकांच्या पद्धती स्थापित करण्यासाठी व निवडणूक औषधांसाठी ट्रीटमेंट प्लांटची स्थापना करण्यासाठी 2 कोटी रुपये अनुदान देण्यात येणार आहे। भटक्या जमातींच्या सर्वांगीण विकासासाठी 78 कोटी अनुदान देण्यात आले आहे। ख्रिश्चन समुदायाच्या सर्वांगीण विकासासाठी 200 कोटी अनुदान मंजूर करण्यात आले आहे। कर्नाटक सार्वजनिक शाळांच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी 100 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत। उर्दू माध्यमांसह 400 शासकीय उर्दू शाळांमध्ये 400 कोटी रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहे। ऑनलाईन कोर्सेस सुरू करण्यासाठी व गुणात्मक ई सामग्रीच्या विकासासाठी 1 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे। तसेच कृषी भाग्य योजनेतील त्रुटी दूर करण्याला प्राधान्य अशा अनेक मुद्द्यांना अर्थसंकल्पात प्राधान्य देण्यात आले आहे। सोमप्पा मलकनावर, KNN सिटी न्यूज, बेळगाव। होळी व रंगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खडेबाजार व मार्केट पोलीस स्थानकात शांतता समितीची बैठक संपन्न झाली। होळी व रंगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खडेबाजार व मार्केट पोलीस स्थानकात शांतता समितीची बैठक झाली। या बैठकीत पोलीस अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केले। होळीत रंगाचा बेरंग होऊ देऊ नका असे आवाहन पोलीस अधिकाऱ्यांनी केले। खडेबाजार पोलीस स्थानकात SCP ए चंद्रप्पा, पोलीस निरीक्षक धीरज शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक झाली। खडेबाजार पोलीस स्थानक कार्यक्षेत्रात शांतता समिती सदस्यांनी बैठकीत भाग घेतला। कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बेळगावात कोणत्या खबरदारी घ्याव्यात या संबंधी शरद पाटील यांनी मार्गदर्शन केले। SCP साहेब आणि आमचे शिंदे साहेब जेव्हापासून या पोलीस स्टेशनला आले तेव्हापासून मला वाटत नाही कुठली मोठी घटना अशी काय घडलेली आहे। सर्वप्रथम आम्ही त्यांचे आभारी आहोत की त्यांनी आम्हाला व्यवस्थित गाईडलाईन देऊन आम्हाला वेळोवेळी त्यांनी सहकार्य केलं आहे। तर या हे तिन्ही आता त्रिदेव आमचे SCP आले तेव्हापासून बेळगावात संपूर्णपणे शांत झालेलंच आहे। तर हे सगळे त्यांचे एफर्ट्सच आहेत, त्याच्याबरोबर आम्ही पण त्यांना साथ दिलेली आहे। वो खाली उनका काम नाही आहे, शहर को शांत रखना हमारा भी काम आहे। तो हमने भी उनको काफी अच्छा साथ दिया है और इन्होंने टाइम पे हमको बहुत कोऑपरेट किया है। तो हमारा फर्ज बनता है कि उनको भी हम कोऑपरेट करें और ऐसी शांति बनाए रखें बेळगाव में। मार्केट पोलीस स्थानकात SCP NV बर्मनी, पोलीस निरीक्षक संगमेश शिवयोगी यांच्या उपस्थितीत बैठकीत शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते। होळी शांततेत व उत्साहात साजरी करावी, अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घ्यावी, काही घटना घडल्या तर पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी त्यांनी केले आहे। महादेव पवार, KNN सिटी न्यूज, बेळगाव। मुलांच्या सुरक्षेला जास्त प्राधान्य दिले जात असून एखाद्या मुलाला सर्दी, खोकला, ताप आल्यास त्या मुलाला सुट्टी देण्यात यावा असा आदेश शिक्षण खात्याने बजावला आहे। कोरोनाबद्दल कोणताही धोका न पत्करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे। मुलांच्या सुरक्षेला अधिक प्राधान्य दिले जात असून त्यानुसार शाळेत येणाऱ्या एखाद्या मुलाला सर्दी, ताप, खोकला झाला असल्यास त्यांना सुट्टी द्यावी असा आदेश शिक्षण खात्याने बजावला आहे। व असा त्रास होत असेल तर शिक्षकांनीही सुट्टी घ्यावी असे सांगण्यात आले आहे। शिक्षण खात्याने राज्यातील सर्व सरकारी अनुदानित व विना अनुदानित शाळांसाठी एक पत्रक प्रसिद्ध केले आहे। त्यानुसार सर्दी, ताप, खोकला
शंका असल्यास त्यांना सुट्टी देण्यात यावी असे बेळगावचे DDPI यांनी सांगितले आहे. सरकारद सोत्तोलियंते आरोग्य इलाके निर्देशदंते नोवेल कोरोना वायरस इदु नम्म शालेयल्लि यावदे मगुविगे आ सोंकु अथवा रोगद लक्षण बंदरे ज्वर शीत केम्मु बंदु ಬಂದಲ್ಲಿ ಅಂತ ಮಕ್ಕಳನ್ನ ಶಾಲೆಗೆ ಕಡ್ಡಾಯವಾಗಿ ರಜೆ ಕೊಟ್ಟು ಅವರನ್ನ ಮನೆಯಲ್ಲಿ ಇರಲು ನಾವು ಎಲ್ಲ ಹೆಡ್ ಮಾಸ್ಟರ್ ಗಳಿಗೆ ಬಿಯುಗಳ ಮುಖಾಂತರ ತಿಳಿಸಿದ್ದೇವೆ. ಗೆಲ್ಲ ಕಾಹಿ ದಿವಸಾಂಪಾಸೂನ್ ಕೊರೋನಾ ಮುಳೆ ಭೀತಿಸೆ ವಾತಾವರಣ ಪಸರಲೆ ಅಸೂನ್ ದೇಶಾಚ ಕಾಹಿ ಭಾಗಾತ್ ಕೊರೋನಾಚೆ ರುಗ್ಣ ಅಢಳ್ಯಾನೆ ಹಾ ನಿರ್ಣಯ ಘೆನೆತ ಅಲಾ ಆಹೆ. ಸರ್ದಿ ಖೋಕ್ಲಾ ತಾಪ ಯಾಪಾಸೂನ್ ಯಾ ರೋಗಾಚ ಸಂಸರ್ಗ ವಾಡತ ಅಸೂನ್ ತ್ಯಾಮುಳೆ ಸರ್ದಿ ಖೋಕ್ಲಾ ತಾಪ ಅಸಲೆಲೆ ವಿದ್ಯಾರ್ಥ್ಯಾನ್ನ ಸುಟ್ಟಿ ಘೆನೆಸ್ ರೋಕು ನಯೆ. ತಸೆ ಜಾ ವಿದ್ಯಾರ್ಥ್ಯಾನ್ನ ಸುಟ್ಟಿ ದೇಣ್ಯಾತ ಅಲೆ ಆಹೆ ತ್ಯಾನ್ನ ಆಜಾರ್ ಕಮೀ ಝಾಲ್ಯಾನಂತರ ಪುನ್ಹಾ ಶಾಳೆ ದೇಣ್ಯಾಚಿ ಸೂಚನಾ ಶಿಕ್ಷಕಾನಿ ಕರಾವಿ. ಮಹಾದೇವ್ ಪವಾರ್, ಕೆಎನ್ಎನ್ ಸಿಟಿ ನ್ಯೂಸ್, ಬೆಳಗಾವ್. आता वेळ झाली का छोट्याशा विरामाची. पाहत रहा केएनएन सिटी न्यूज मराठी. भारत ड्रिप इरिगेशन हार्डवेअर मत्तु इलेक्ट्रिकल्स संकेश्वर. ರೈತ ಬಂಧುವರೇ, ನಮ್ಮಲ್ಲಿ ಡ್ರಿಪ್ ಇರಿಗೇಷನ್ಸ್ ಬೇಕಾಗುವ ಎಲ್ಲ ವಸ್ತುಗಳು ಹೋಲ್ಸೇಲ್ ದರದಲ್ಲಿ ದೊರೆಯುತ್ತವೆ. ಉತ್ತಮ ಗುಣಮಟ್ಟದ ಡ್ರಿಪ್ ಪೈಪ್ಗಳು, ಕೊಟ್ಟಾರಿ ಪಂಪ್ಗಳು, ಕಾವೇರಿ ಪ್ಲಾಟ್ ಪೈಪ್ಗಳು, ಹೆಟಿಎಪ್ ಮಷಿನ್, ಚಾರ್ಜಿಂಗ್ ಪಂಪು, PVC ಮತ್ತು ಜೈನ್ ಕೊಟ್ಟಾರಿ ಫಿಟ್ಟಿಂಗ್ ಪೈಪ್ಗಳು ಯೋಗ್ಯ ದರದಲ್ಲಿ ನಿಮಗೆಲ್ಲ ಲಭಿಸುತ್ತವೆ. ಹೆಚ್ಚಿನ ಮಾಹಿತಿಗಾಗಿ ಸಂಪರ್ಕಿಸಿರಿ ಭಾರತ ಡ್ರಿಪ್ ಇರಿಗೇಷನ್ ಬಿಲಾಲ ಮಸೀದಿ ಎದುರು ನಿಡಸೋ ಸಿರೋಡ್ ಸಂಕೇಶ್ವರ. ಮೊಬೈಲ್ ಸಂಖ್ಯೆ 7259 9093 25 7259 9093 25. अरे बाप रे, पहा तर किती ही गर्दी. पोतदार ज्वेलर्स से पण कमाल आहे ना. का असू नये, 122 वर्षांपासून ग्राहकांना खरे सोने, चांगली वागणूक व प्रामाणिक सेवा जी मिळत आली आहे. म्हणूनच इंडियन ट्रेड बोर्डने सुवर्ण पदकाने सन्मानित केले आहे. असा कोणताही दागिना नाही जो इथे बनविला जात नाही. अशी कुठलीही मूर्ती नाही जी इथे बनविली जात नाही. हिरा, पन्ना, माणिक असो वा मोती, येथे सर्व काही मिळते. अशिक्षित व्यक्तीही येथे सोने चांदी खरेदीसाठी आल्यास घेतलेला दागिना व सरळ व्यवहार मिळवितो. येथे काही स्कीम नाही, डिस्काउंट नाही आणि बहुमानही नाही. सरळ सुरळीत व्यवहारच यांची ओळख आहे. या राजेशाही शोरूम मध्ये ग्राहकांच्या सुविधांसाठी वेगवेगळ्या मजल्यावर सोने व चांदीचे दागिने उपलब्ध केलेले आहेत. यांचा विश्वास हाच यांची खरी ओळख आहे. हॉलमार्कच्या सर्वात कमी वेस्टेज असलेल्या दागिन्यांचे पहिले ठिकाण म्हणजे फक्त पोतदार ज्वेलर्स, बेळगाव. 40 वर्षाच्या महादाई संघर्षाच्या पार्श्वभूमीवर अधिसूचना जारी झाल्यानंतर सरकारने महादाई योजनेसाठी 500 कोटी रुपयाची निधी मंजूर केली आहे. आतापर्यंत 6 अर्थसंकल्प मांडलेले येडियुरप्पा स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प, विद्यार्थ्यांना मोफत सायकल वितरण, मठमंदिरांना अनुदान, यामुळे ते लोकप्रिय मुख्यमंत्री बनले आहेत. अपेक्षेप्रमाणे मुख्यमंत्री BS येडियुरप्पा यांनी उत्तर कर्नाटकातील प्रकल्पात भरघोस योगदान दिले आहे. अनेक दशकांच्या निरंतर संघर्षानंतर महादाईचा प्रश्न सुटला आहे. उत्तर कर्नाटकामधील शेतकऱ्यांना व पिण्याचे पाणी आणि सिंचन प्रकल्पांसाठी 500 कोटी रुपये जमा केल्याने आनंद व्यक्त केला जात आहे. उत्तर कर्नाटक भागद जनरिगे हागू रैतरिगे अत्यंत सहायवागुव बहुनिरीक्षेय ಮಹದಾಯಿ ಯೋಜನೆಯನ್ನು ತ್ವರಿತವಾಗಿ ಮುಂದುವರಿಸಲು ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಬದ್ಧವಾಗಿದೆ. ಮಾನ್ಯ ಸರ್ವೋಚ್ಚ ನ್ಯಾಯಾಲಯವು ನೀಡಿರುವ ನಿರ್ದೇಶನದಂತೆ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಅಧಿಸೂಚನೆಯನ್ನು ಹೊರಡಿಸಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತೇವೆ. ಈ ಅಧಿಸೂಚನೆಯ ಅನ್ವಯ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಮಹದಾಯಿ ಯೋಜನೆಯನ್ನು ಕಳಸಾ ಮತ್ತು ಬಂಡೂರಿ ನಗರಗಳ ಕಾಮಗಾರಿಗಳನ್ನು ಕೈಗೆತ್ತಿಕೊಳ್ಳಕ್ಕೆ 2020-21 ಸಾಲಿನಲ್ಲಿ 500 ಕೋಟಿಗಳನ್ನು ಒದಗಿಸಲಾಗಿದೆ. या संदर्भात ಚುನ್ನಪ್ಪ ಪೂಜೇರಿ ವ ಪ್ರಕಾಶ್ ನಾಯಕ್ ಯನ್ನಿ ಅಧಿಕ ಮಾಹಿತಿ ದಿಲಿ. ಏನು ಇವತ್ತು ಬಜೆಟ್ದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯವರ ಸುಮಾರು 40 ವರ್ಷ ದಶಕದಿಂದ ಇವತ್ತೇನು ಮಾದಾಯಿ ಹೋರಾಟ
ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ಮತ್ತು ಏನು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಅನುಮೋದನೆ ಕೊಟ್ಟಿತ್ತು ಅದರ ಪ್ರಕಾರ ನಾವು ಬಜೆಟನ್ನು ಇವತ್ತು ಅದಕ್ಕೆ ತೆಗೆದಿಡಬೇಕಂತೇಳಿ ಭಾಳಷ್ಟು ಒತ್ತಾಯನ್ನು ಇವತ್ತು ರೈತರ ಮುಖಂಡರೆಲ್ಲ ನಾವು ಮಾಡಿದ ಸಂದರ್ಭದಾಗೂ ಇವತ್ತು ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯವರ 500 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಯನ್ನು ಈ ಮಾದಾಯಿ ಯೋಜನೆಗೆ ತೆಗೆದಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕ ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕ ಇಡೀ ಕನ್ನಡ ಪರ ಎಲ್ಲ ಪರ ಸಂಘಟನೆ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದವನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಯಾಕಂದರೆ ಇದು ಒಂದು ಸಂತೋಷದ ಸುದ್ದಿ. ಮಾದಾಯಿ ಎಷ್ಟೋ ವರ್ಷದ ಇವತ್ತು ನಮಗೆ ಒಂದು ಸ್ಫೂರ್ತಿ ಅಂತ ತಂದತ್ತಿ. ಅದಕ್ಕೆ ತಾವು ಹೆಚ್ಚಿನ ಆದ್ಯತೆ ಕೊಟ್ಟ 500 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಯನ್ನು ತಾವು ಇಟ್ಟಿದ್ದೀರಿ. ಅದಕ್ಕೆ ತಮಗೆ ರೈತರ ಪರವಾಗಿ ಉತ್ಪೂರ್ವಕ ವಂದನೆಯನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಮಾನ್ಯ ಗಣ ಸರ್ಕಾರದ ನಮ್ಮ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳಬೇಕು. ಒಳ್ಳೆಯ ಬಜೆಟ್ ಥರ ಕಾಣ್ತಾ ಇದೆ ಇದಂತಂದರೆ, ಒಳ್ಳೆ ಬಜೆಟ್ ಮುಖ ನೋಡಿದ್ರೆ ಒಳ್ಳೆ ಸ್ಮಾರ್ಟ್ ಕಂಡಂಗೆ ಆಗಿದೆ ಬಜೆಟ್ ನೋಡಿದರೆ. ಅದ್ರ ವಿಷಯ ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರ ಆಗಲಿ ಮತ್ತು ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರದ ಕೇವಲ ರೈತರ ಬಗ್ಗೆ ಆಗಿರ್ ಕೇವಲ ಘೋಷಣೆಗಳನ್ನೇ ನಾವು ಕಾಣ್ತಾ ಇದ್ದೇವಿನ ಅದು ಪ್ರಾಯೋಗಿಕವಾಗಿ ಆಗ್ತಾನೇ ಇಲ್ಲ ಆಗಿತ್ತು. ಈಗಾಗಲೇ ಮಾದಾಯಿ ನಾನು ಕೇಳಿದ್ದೆ, ಪೂರ್ಣ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ನೋಡಲಿಲ್ಲ ಅದನ್ನು. ನೋಡಿದ ತಕ್ಷಣ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಮಾತಾಡ್ಬೋದು. ವಿಷಯ ಏನದಂತಂದ್ರೆ ಮಾದಾಯಿದ ಬಗ್ಗಾಗಿ 500 ಕೋಟಿ ಬಜೆಟ್ಟು, ಅದ್ರ ವಿಷಯ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಮಾದಾಯಿ ಏನು ಪ್ರಯೋಜನ? ಮಾದಾಯಿ ಪ್ರಯೋಜನ ಒಬ್ಬಗ್ಗಾಗಿ ಕುಲ್ಲಕ್ಕೆ ಹೇಳಬೇಕು. ಅದು ನಾವು ಧಾರವಾಡ ಮತ್ತು ಬೆಳಗಾವಿ ಅಂತ ಬೈಪ್ರಿಕೇಟ್ ಮಾಡೋದಿಲ್ಲ. ಈ ಮಾದಾಯಿ ಹೋರಾಟ ಬಾದಾಮಿ ನವಲಗುಂದ ನರಗುಂದ ಗದಗ ಈ ಭಾಗದ ಕುಡಿಯುವ ನೀರಿನ ಸಲುವಾಗಿರುವಂತಾಗಿತ್ತು. ಈಗ ನಾವು ಮೊನ್ನೆ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರವರ ರಾಜಕೀಯ ತಾಳಮೇಳ ನೋಡಿದ್ರೆ ಅದು ಪೂರ್ವಯೋಜಿತ ಯೋಜನೆ ಅಲ್ಲದೆ ಹೊರತಾಗಿ ಎಲ್ಲೋಗ್ರು ನೀರು ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಹೊಂಟಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಸಂಪೂರ್ಣ ಪೂರ್ಣ ಪ್ರಮಾಣದ ನೀರು ಬಂದರೆ, ಮಾದಾಯಿ 7 ಚಿಲ್ಲ TMC ನೀರೇನು ಬಂದಿದ್ದು ಹೌದಾದಲ್ಲಿ ಜಗದೀಶ್ ಶೆಟ್ಟರು ಮತ್ತು 16 ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಮಾಡಬಹುದು. ಅದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲೆಯವರು ನಾವು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದೇನಂತಂದರೆ, ಬೆಳಗಾವಿ ಸುತ್ತಮುತ್ತಲ ಖಾನಾಪುರ ಕಿತ್ತೂರು ಭಾಗದಲ್ಲಿ ತುಂಬ ಬರಗಾಲ ಇದೆ. ಆ ಭಾಗದಲ್ಲಿ ದಕ್ಷಿಣ ಭಾಗದಲ್ಲೆಲ್ಲ ಅದನ್ನು ಕನ್ಸಿಡರ್ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನಮ್ಮ ರೈತ ಸಂಘದ ವಿನಂತಿ. ಎರಡನೇದು ಅಂತಂದರೆ, ಮಾನ್ಯ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವ್ರಿಗೆ ಕೇವಲ ಘೋಷಣೆಗಳ ಆಗದೆ ಬಜೆಟ್ಟು ಇದು ಪ್ರಾಯೋಗಿಕವಾಗಿರಬೇಕು ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನಮ್ಮ ವಿನಂತಿ. 40 ವರ್ಷಾಚ್ಯಾ ಮಹಾದಾಯಿ ಸಂಘರ್ಷಾಚ್ಯಾ ಪಾರ್ಶ್ವಭೂಮಿವರ ಅಧಿಸೂಚನಾ ಜಾರಿ ಝಾಲ್ಯಾನಂತರ ಸರ್ಕಾರನೆ ಮಹಾದಾಯಿ ಯೋಜನೆಸಾಠಿ ಅಧಿಕ ಪೈಸೆ ಮಂಜೂರ್ ಕೆಲೆ ಆಹೆತ್. ಯಾಬದ್ದಲ್ ಸವಿಸ್ತರ ಮಾಹಿತಿ ಸೋಮು ಐನಾಪುರೆ ಯಾನಿ ದಿಲಿ. ಈಗಾಗಲೇ ಸುಮಾರು 50 ವರ್ಷದ ಹೋರಾಟ ಕಳಸಾ ಬಂಡೂರಿ ಮಹಾದಾಯಿ ಏನು ನಮ್ಮ ಪಾಲಿನ ಹಕ್ಕನ್ನು ನೀರು ಪಡೀಲಿಕ್ಕೆ ಸುಮಾರು ಹೋರಾಟವನ್ನು ಎಲ್ಲ ಮಾಡಿದ್ವಿ. ಬೀದಿಗಿಳಿದು ಎಲ್ಲ ದೊಡ್ಡ ಚಳವಳಿ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಕನ್ನಡ ಪರ ಮತ್ತು ರೈತ ಪರ ಸಂಘಟನೆಯ ಒಂದು ಹೋರಾಟದ ಫಲವಾಗಿ ಎಲ್ಲ ಪತ್ರಿಕೆ ಮಾಧ್ಯಮದವರ ಪರವಾಗಿ ಇವತ್ತು ನಮಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಕ್ಕೈತಿ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟಲ್ಲಿ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇವತ್ತು ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಒಂದು ಬಜೆಟ್ನಲ್ಲಿ ಕೂಡ ಒಂದು 500 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಕಳಸಾ ಮತ್ತು ಬಂಡೋರಿ ನಾಲಾ ಯೋಜನೆಗಳಿಗೆ ಒಂದು ಬಜೆಟ್ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಾವು ಇಡೀ ನಾಡಿನ ರೈತರು ಇಡೀ ದೇಶದ ರೈತರು ನಾವು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘ ಹಾಗೂ ರೈತ ಪರ ಮತ್ತು ಕನ್ನಡ ಪರ ಸಂಘಟನೆ ಒಂದು ಅಭಿನಂದನೆ ನಾವು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆಪಡ್ತೇವೆ. ರಾಜ್ಯದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗೆ ತುಂಬು ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತೇವೆ. ಗೆಲ ಕಿತ್ತೇಕ್ ವರ್ಷ ಪಾಸೂನ್ ಹೋದ ಅಸಲೇಲೆ ಯಾ ಸಂಘರ್ಷಾಲ ಪೂರ್ಣ ವಿರಾಮ ಲಾಗ್ಲಾ ಆಹೆ. ಮಹದಾಯಿಚಾ ಆತ ಪ್ರಶ್ನ ಸುಟ್ಲಾ ಆಹೆ. ಸೋಮಪ್ಪ ಮಲ್ಲಗ್ನಾವರ್, ಕೆಎನ್ಎನ್ ಸಿಟಿ ನ್ಯೂಸ್, ಬೆಳಗಾವ್. ಕಲಬುರಗಿ ಯೇತಿಲ್ ಭೂಸಂಪಾದನ ಸ್ಥಗಿತಿ ಅಸಲೇಲ್ಯಾ ಶೇತಜಮೀನಿ ಘೇಣ್ಯಾಸಾಠಿ ಶೇತಕರ್ಯಾಂವರ್ ದಬಾವ್ ಘಾಲೂ ನಯೆ ಅಶೀ ಮಾಗಣಿ ಪ್ರಕಾಶ್ ನಾಯಕ್ ಯಾನಿ ಆಯೋಜಿತ ಪತ್ರಕಾರ ಪರಿಷದೇತ್ ಕೆಲಿ ಆಹೆ. ಬೆಳಗಾವಿಮಧ್ಯೆ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ಶೇತಕರಿ ಸಂಘಟನಾ ವ ಹಸಿರು ಸೇನೆಸೆ ನೇತೆ ಪ್ರಕಾಶ್ ನಾಯಕ್ ಯಾಂಚ್ಯಾ ನೇತೃತ್ವಾಖಾಲಿ ಪತ್ರಕಾ ಪರಿಷದೆಸೆ ಆಯೋಜನ ಕರಣ್ಯಾತ್ ಆಲೆ ಹೋತೆ. ಯಾವೇ ಆಯೋಜಿತ ಯಾ ಪತ್ರಕಾ ಪರಿಷದೆತ್ ಪ್ರಕಾಶ್ ನಾಯಕ್ ಯಾನಿ ಆರೋಪ್ ಕೆಲಾ ಕಿ ಬುಡಾ ಕಡೂನ್ ಶಹರಾಚ್ಯಾ ಬಾಹೆರಿಲ್ ಭಾಗಾತ್ ಕನ್ಬರ್ಗಿ ರೋಡ್ಲಾ ಲಾಗೂನ್ ಅಸಲೇಲ್ಯಾ ಜಮೀನಿವರ್ 200 ಪೇಕ್ಷಾ ಜಾಸ್ತ ಘರೆ ಬನೂನ್ ಕೋರ್ಟಾಚ್ಯಾ ನಿಯಮಾಂಚೆ ಉಲ್ಲಂಘನ್ ಕೆಲೆ ಜಾತ್ ಆಹೆ. ಬುಡಾಸೆ ಅಧಿಕಾರಿ ಭೂಮಾಫಿಯಾಂಚ್ಯಾ ದಬಾವಾವರ್ ಕಾರ್ವಾಯಿ ಕರಿತ ಆಹೆತ್ ಅಸೆ ತ್ಯಾನಿ ಸಾಂಗಿತ್ಲೆ. ಧನ್ಯವಾದ. ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಟನಾ ಆಣಿ ಹಸಿರು ಸೇನಾ ತರ್ಪಿನ ಸೇನಾ ತರ್ಪಿನ ಪರ್ವದಿವಸಿ ಆಮ್ಹೀ ಪ್ರತಿಭಟನಾ ಕೆಲೆ ಹೋತಿ. ಏಕ ವರ್ಷಪಾಸೂನ ಆಮ್ಹೀ ತೆ ಇದಬದ್ದಲ್ ಪ್ರತಿಭಟನಾ ಕರತ್ ಆಹೆತ್. ತರ ಸರ್ಕಾರ ಉರ್ಪ ನೈತರ ಹೇ ಬುಡಾ ತರ್ಪಿನ ಹೇ ಆಮ್ಹಾಲಾ ಸಗಳ ಗಲತ್ ಆಣಿ ಕುಟೆಪಣಾ ಕರಾಯಚಿ ಆಣಿ ರೈತಲಾ ತ್ರಾಸ ದಿಯಾಯಚಿ ಭೂಮಾಫಿಯಾ ಬರೋಬರ ಮಿಸಳೂನ್ ಹೇ ಭಾಗತ ಶೇತಿ ಲೋಕನಾ ತ್ರಾಸ ದಿಯಾಯಚೆ ಕಾಮ್ ಸರ್ಕಾರ ಏಕ ಯೋಜನಾ ಮಡೂನ್ ಕರಾಲೆ ಹೇ ದುಃಖಾಚಿ ಗೋಷ್ಟಿ ಆಯ್ತ. ಹರ ಏಕ 3 ಮಹಿನಾನ ಹೆಂಚಾ ಆವಾಜ್ ಉಠತಾತ್ ವೇಗಳ ತರ್ಪಿನ ಕುಟಾಡಿಪಣ ಆಣಿ ಅವೈಜ್ಞಾನಿಕ ಪದ್ಧತಿನ ಹೆಣಿ ಗರ್ಭ ಹೇ ಕರಾಯಚಿ
आम्ही कुठला भी विकास की मना डेवलपमेंटला विरोधी नहीं। आम्ही काय म्हणतो, आमचे विनंती आणि आग्रह काय, एकदम सुपीक जमीन का तुम्ही भाद करता, पुढच्या आमच्या पुढच्या पिढी कुठे जायचे अन्न खायला आणि हे जे रोजगारला काय करायचे आणि पुढे असं वगैरे, हे अवैज्ञानिक जगावर त्यांनी घर आणि रोड गीड वगैरे केले तर हे राष्ट्राची हानी होते, इट्स नॅशनल वेस्ट ऑल्सो। तसं मला ह्यांना का समजून येत नाही, अधिकारी लोकांना का समजून येत नाही, आणि इंजिनिअरिंगच्या व्यवस्थित इंजिनिअरिंग पडा असतात त्यांना का समजून येत नाही। हे फक्त 1 पॉइंट प्रोग्राम केलेलं आहे, तर लँड माफिया बरोबर मिसळून रहिताना म्हणा हे आजूबाजू गरीब लोकांना त्रास द्यायचे काम बोर्डातर्फीनं करायला, हे दुःखची गोष्टी आहेत। आणि हे आम्ही कर्नाटक राज्य रईत संघटना पुढच्या कालामध्ये एकदम उग्र प्रतिभटना होतील, आणि हे तेव्हा त्यांनी प्रतिभटनातर्फीनं ह्यांना सबक शिकवायचे टाईम येतील, ते काळ त्यांना घेऊन येऊ नका, आम्ही विनंती करतो। आणि हे बघा, 3 पीक येतात, गव्हर्नमेंटच्या कुठलं बी इरिगेशनची हे नाही, सिस्टम नाही आहे, देव दिलेलं आहे नैसर्गिक इरिगेशन सिस्टम आहे। आणि हे 3 पीक म्हणजे कसा, बेळगाव बासुमती जगामध्ये नाही, ते सरकार विचार करावा, प्रिझर्व करून ठेवायलाच पाहिजे। हे ब्रिटिश लोक ग्रीन बेल्ट म्हणून रिझर्व करून ठेवले होते। उदाहरण हे बघा, आता शेती तिथं हे गांधीनगर आणि अजमनगरमध्ये सगळा वस्ती चालू झालेले आहेत, गांधीनगर वस्ती आणि तिथं गाण पाणी सगळं जाऊन सगळं शेत जायच्यासारखं तसं करून हे खराब जमीन म्हणून ते लेखी देऊन देतात। हे सगळं दुःखची गोष्टी आहेत। आणि काळा वटाणे आणि चंडंगी भाजीपाला एकदम व्यवस्थित आणि एकदम चांगलं पद्धतीचं कृषी उत्पन्न येत आहेत, हे सगळं बाद करू नव्हे। आणि रहिताना आता सध्या कणबर्गी भागात लोकांना ऑलमोस्ट ऑल 4,500 एकर गेलेले, राहिलेले 2,200 एकर शेत ते राखून ठेवावा। आम्ही आमचा आग्रह आहे की जाडशापूर, आता परवा दिवशी बुडा नोटिफिकेशन करायची तयारीमध्ये आहे, तर पेपरमध्ये सगळं आलेले, जाडशापूरपासून सांबरापर्यंत हे उगीच अवैज्ञानिक विकासाला तुम्ही हात घालू नका, पुढच्या ह्याच्यामध्ये फार त्रास होतील। आणि रहिताचे विरोधीचे हे काम आहेत, हे सगळं लोकांना कुठे, आता शेत गेले म्हटलं तर कुठे जायचे, त्यांनी त्यांच्या रोजरोटीसाठी कुठे जायचे, हे सगळं चिंतन करावं। आणि रईत आणि सार्वजनिकचं त्यांनी अभिमत घ्यावं, तेव्हा समजून येतील, कदाचित त्यांना समजून आलं नाही म्हटलं, सार्वजनिक आणि रईतांचं अभिमत घ्यावं, त्यांना पुढे जावं म्हणून आमची विनंती आहे। या संदर्भात शेतकरी व रहिवाशांच्या मागण्या न करता हा निर्णय घेतला जात असल्याने या विरोधात शेतकऱ्यांकडून व येथील रहिवाशांकडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे। बुडाच्या अधिकाऱ्यांनी भूमाफियाच्या दबावर कारवाई करू नये असे त्यांनी सांगितले। यावेळी सोमू ऐनापुरे, चुन्नाप्पा पुजेरी, दीपा यांच्यासह इतर उपस्थित होते। सोमप्पा मलकनावर, कॅनन सिटी न्यूज, बेळगाव। कोरोना बद्दल घेणाऱ्या पूर्व खबरदारी बद्दल बीम्स रुग्णालयाचे निर्देशक विनय दास्तिकोप यांनी माहिती दिली आहे। बेळगाव मधील बीम्स हॉस्पिटलचे निर्देशक विनय दास्तिकोप यांनी कोरोना व्हायरस संदर्भात बेळगाव वासियांना काही महत्वाच्या सूचना दिल्या आहेत। यावेळी ते म्हणाले की कोरोना व्हायरसची दिवसेंदिवस रुग्णांमध्ये वाढ होताना दिसत असल्याने बेळगाव मध्ये या संदर्भात दक्षता घेतली जात आहे। कोरोना संदर्भात कोणत्याही प्रकारची लक्षणे आढळल्यास त्या व्यक्तीने त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा। यावेळी ते म्हणाले की बीम्स हॉस्पिटलमध्ये 10 बेडची व्यवस्था या कोरोना व्हायरस लागलेल्या रुग्णांसाठी करण्यात आले असून या रोगावर प्रतिबंधक उपाय अशी औषधे मिळाले नाहीत, मात्र या रोगावर नियंत्रण कशा प्रकारे आणता येईल यासाठी औषधे उपलब्ध असल्याचे त्यांनी सांगितले आहे। सेपरेट वार्ड तयार मांडला गेले, 10-bedded ward we have done. ಅದರಲ್ಲಿ ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ಸಿಗೆ ಗೈಡ್ಲೈನ್ಸ್ ಏನಿದೆ ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಾವು 10 ಹಾಸಿಗೆಗಳ ಪ್ರತ್ಯೇಕವಾದ ವಾರ್ಡನ್ನು ತಯಾರಲ್ಲಿಟ್ಟಿದ್ದೇವೆ, ವಿ ಹವ್ ಕೆಪ್ಟ್ ಇಟ್. ಅದಕ್ಕೆ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ಗಾಗಿ ಸದ್ಯಕ್ಕೆ ದೇರ್ ಇಸ್ ನೋ ನೋನ್ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಫಾರ್ ಕೊರೋನಾ. ಸರ್, ಬೆಳಗಾವಿನಲ್ಲಿ ಕೆಲವೊಂದು ಕೇಳಿಬಂದಿರೋದು ರೋಗಗಳನ್ನ ಪತ್ತೆ ಆಗಲಾಗಿದೆ, ಎಷ್ಟು ಆಕ್ಚುಲಿ
ಜಿಲ್ಲಾಡಳಿತ ಆಗಲಿ ಸರ್ಕಾರ ಆಗಲಿ ಬಿಚ್ಚಿಡುವಂತ ಪ್ರವರ್ತನೆ ಏನಾದ್ರೂ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಥವಾ ಇದನ್ನ ಜನರಿಗೆ ಹೇಳಬಾರ್ದು ಅನ್ನುವಂತ ಸ್ಥಿತಿ ಗುಪ್ತವಾಗಿ ಇಡುವಂತ ಒಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಗುಪ್ತ ಇಡಕ್ ಬರುವುದಿಲ್ಲ, ಯು ಕ್ಯಾನಾಟ್ ಕೀಪ್ ಇಟ್. ಈಗಾಗಲೇ ಬೆಳಗಾವಿ ಜನ ಆತಂಕದಲ್ಲಿ ಅದ, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಂದದ್ದು ಇನ್ನ ನಮ್ಗೆ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ಇದ್ರ ಅರಿವು ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ. ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಸರ್ಕಾರ ಮತ್ತು ಜಿಲ್ಲಾಡಳಿತ ಯಾವ ಕ್ರಮ ತಗೋತಾ ಇದೆ? ಸಿ, ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ ಇನ್ಫೆಕ್ಷನ್ ಏನಿದೆ ಅಲ್ಲ, ಯಾವುದೇ ಕಾಮನ್ ಕೋಲ್ಡ್ ಹೆಂಗೆ ಇರ್ತದೆ ಅದೇ ಥರದ ಸಿಂಪ್ಟಮ್ಸ್ ಇರ್ತದೆ ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ ಇನ್ಫೆಕ್ಷನ್ ಒಳಗೆ. ಯಾವ ಜನರಲ್ಲಿ ಇಮ್ಯುನಿಟಿ ಕಡಿಮೆ ಇರ್ತದೆ ಅಂದರೆ ಈಗ ಹೈಲಿ ಡಯಾಬೆಟಿಕ್ ಆದಂಥ ಪೇಷಂಟ್ ಇರ್ಬೋದು, ಇಮ್ಯುನೋ ಕಾಂಪ್ರಮೈಸ್ ಪೇಷಂಟ್, ಪೇಷಂಟ್ಸ್ ಹೂ ಆರ್ ರೆಟ್ರೋವೈರಲ್ ಪಾಸಿಟಿವ್, ಆರ್ ಪೇಷಂಟ್ಸ್ ಹೂ ಆರ್ ಹ್ಯಾವಿಂಗ್ ಇಮ್ಯುನೋ ಕಾಂಪ್ರಮೈಸ್ ಸ್ಟೇಟ್ ಲೈಕ್ ಟ್ಯೂಬರ್ಕ್ಯುಲೋಸಿಸ್, ಇಂಥ ಪೇಷಂಟ್ಗಳಲ್ಲಿ ಈ ವೈರಸ್ ಇನ್ಫೆಕ್ಷನ್ ಆದರೆ ಅದರ ತೀವ್ರತೆ ಜಾಸ್ತಿ ಇರ್ತದೆ, ಗೊತ್ತಾಯ್ತಾ? ಬಟ್ ಇನ್ನವರೆಗೆ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಆಸ್ಪತ್ರೆಗೆ ಬಿಮ್ಸ್ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಒಂದು ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ ಕೇಸ್ ಪತ್ತೆ ಆಗಿಲ್ಲ. ಸೊ ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರ ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ ಪತ್ತೆ ಆದಮೇಲೆ ಅದಕ್ಕೆ ತಗೊಳ್ಳುವಂತಹ ಪ್ರಿವೆಂಟಿವ್ ಮೆಷರ್ಸ್ ಏನು, ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟಿಗೆ ನಾವು ಏನು ಮಾಡಬೇಕು ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಆಲ್ರೆಡಿ ನಾವು ವಿ ಆರ್ ಪ್ರಿಪೇರ್ಡ್. 10 ಬೆಡ್ಡೆಡ್ ವಾರ್ಡ್ ತಯಾರು ಮಾಡಿದ್ದೀವಿ, ಟೋಟಲಿ ಐಸೋಲೇಷನ್ ವಾರ್ಡ್ ಅಂತೇಳಿ. ಅಲ್ಲಿ ಸ್ಟೇಟ್ ಗೈಡ್ಲೈನ್ಸು ಮತ್ತು WHO ಗೈಡ್ಲೈನ್ಸ್ ಪ್ರಕಾರ ಏನೇನು ರಿಕ್ವೈರ್ಮೆಂಟ್ ಇದೆ, ವೆಂಟಿಲೇಟರ್ ಆಗಿರ್ಬೋದು, ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗುವಂಥ ಮಾಸ್ಕ್ ಇರ್ಬೋದು, ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗುವಂಥ ಗ್ಲೌಸ್ ಇರ್ಬೋದು, ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗುವಂಥ ಔಷಧಿಗಳಿರ್ಬೋದು, ಅವೆಲ್ಲ ನಾವು ವಿ ಹ್ಯಾವ್ ಕೆಪ್ಟ್ ಇನ್ ಸ್ಟಾಕ್. ಆ್ಯಂಡ್ ಯಾವುದೇ ಥರದ ಪೇಷಂಟ್ ಬಂದಂಥ ಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾಗುವಂಥ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟನ್ನು ಕೊಡ್ಬೋದು ನಾವು. ಅಂದರೆ ದೇರ್ ಇಸ್ ನೋ ಸ್ಪೆಸಿಫಿಕ್ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್, ಸಪೋರ್ಟಿವ್ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಇರ್ತೈತಿ ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ ಇನ್ಫೆಕ್ಷನ್ಗೆ, ಅದನ್ನು ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಸಿದ್ಧತೆಗಳು ನಾವು ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಒಬ್ಬರು ನೋಡಲ್ ಆಫೀಸರ್ ನೇಮಿಸಿದ್ದೇವೆ. 24/7 ವಾರ್ಡ್ ಫಂಕ್ಷನ್ ಆಗ್ತದೆ. ಆಮೇಲೆ ಕೊರೋನಾ ವೈರಸ್ ಪತ್ತೆ ಹಚ್ಚಲಿಕ್ಕೆ ಯಾವ ಥರದ ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಮಾಡೋದಿರ್ತದೆ ಅದು ನಮ್ಮ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಆಫ್ ಮೈಕ್ರೋಬಯಾಲಜಿ ಜೊತೆಗೆ ಕೋಆರ್ಡಿನೇಟ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಸೊ ಆ ಸಸ್ಪಿಷನ್ ಇದ್ದಂಥ ಪೇಷಂಟ್ಗಳಲ್ಲಿ ಅದರದ್ದು ಏನಂತಾರೆ ನೀವು ಇನ್ವೆಸ್ಟಿಗೇಷನ್ ಮಾಡಿ ಕೇಸ್ ಪಾಸಿಟಿವ್ ಆಗ್ತದೆ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂತ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ನಾವು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿ. ಅದ್ಯಾಪಹಿ ಅಸಾ ಕೊಂತಾಹಿ ರುಗ್ನ ಬಿಮ್ಸ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಮಧ್ಯೆ ಆಡಳ್ಳಾ ನಸೂನ್ ಯಾ ರೋಗಾ ಪಾಸೂನ್ ಕಸೆ ದೂರ ರಾತಾ ಇಲ್ಲಿ ಯಾಚಿ ದಕ್ಷತಾ ಮಾತ್ರ ಪ್ರತ್ಯೇಕ ವ್ಯಕ್ತಿನೆ ಗೆನೆ ಗರ್ಜೆಸೆ ಅಸ್ಲೆಸೆ ತ್ಯಾನಿ ಸಾಂಗಿತ್ಲೆ. ಮಹಾದೇವ್ ಪವಾರ್, KNN ಸಿಟಿ ನ್ಯೂಸ್, ಬೆಳಗಾವ್. ಆತಾ ವೇಳೆ ಝಾಲಿ ಏಕಾ ಛೋಟ್ಯಾಶಾ ವಿರಾಮಾಚಿ, ಪಾಹತ್ ರಹಾ KNN ಸಿಟಿ ನ್ಯೂಸ್ ಮರಾಠಿ. KLE ಅಕಾಡೆಮಿ ಆಫ್ ಹೈಯರ್ ಎಜುಕೇಶನ್ ಅಂಡ್ ರಿಸರ್ಚ್ educating humanity for over 100 years, empowering doctors since 55 years. Courses offered: undergraduate courses MBBS, BDS, BAMS, BHMS, postgraduate courses MD, MS, PG diploma, MDS, PG courses M-Pharma, MPT, MSc nursing, UG courses BAMS, BHMS, B-Pharma, Pharma D, BPT, BSc Nursing, PPBSc Nursing, MSc Courses, Anatomy, Psychology, Biochemistry, Microbiology, Perfusion Technology, Echocardiography, Clinical Research, Biostatistics, Nutrition and Dietetics, Immunology, Psychology, Epidemiology, Biotechnology, Population Studies, Hospital Administration, Masters of Public Health, in general epidemiology, health economics and outcome research, healthcare quality and safety. BSc courses: BSc hotel management, bachelor of public health, BSc medical lab technology, BSc radiography, BSc anesthesia technology, BSc perfusion technology, BSc cardiac care technology, BSc neuroscience technology, BSc renal dialysis technology, BSc Biostatistics and Population Sciences. Admissions are opened. For more details, contact Jawaharlal Nehru Medical College Campus, Nehru Nagar, Belgavi. ಶ್ರೀ ಸಜೆಷನ್ನ ಜಾರಕಿಹೊಳಿಯವರ ಸಹಕಾರದಿಂದ, ಪ್ರೋತ್ಸಾಹದಿಂದ ಸತ್ಯ ಮಾರ್ಗದಲ್ಲಿರುವಂತಹ ಆಂಜನೇಯ ನಗರದ ಜನತಾ ಕ್ಲಿನಿಕ್ದಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರತಿ ತಿಂಗಳು BP ಮತ್ತು ಶುಗರನ್ನು ಉಚಿತವಾಗಿ ತಪಾಸಣೆ ಮಾಡಲಿದ್ದೇವೆ. ಹಾಗೂ ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಅವರ ಸಹಕಾರ, ಸತೀಶಣ್ಣ ಜಾರಕಿಹೊಳಿಯವರ ಸಹಕಾರದಿಂದ
ಇಸಿಜು ಸಹ ಇಲ್ಲಿ ಉಚಿತವಾಗಿ ಮಾಡುವರಿದ್ದೇವೆ ಇದಕ್ಕೆಲ್ಲ ಸತೀಶಣ್ಣ ಜರಕಿಹೊಳೂರು ತುಂಬ ಸಹಕಾರವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅವರಿಗೆ ನಾವು ಎಲ್ಲ ಜನತೆ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ನಾನು ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೀನಿ ಇದು ಮತ್ತು ಮಾಡೋ ಉದ್ದೇಶ ಏನಂದ್ರೆ ನಾವು ಎಷ್ಟೋ ಸಲ ನೋಡ್ತೀವಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಏನು ಅನಿಸಿದೆ ಒಬ್ಬರು ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಅದಾರಂದ್ರಪ್ಪ ಅವ್ರು ಆರಾಮಿರ್ತಾರಂತೇಳಿಂದ ಆದರೆ ಅವ್ರ ಸ್ನೇಹದಿಂದ ನಾವು ನೋಡಿದಾಗ ನಮ್ಗೆ ಅಲ್ಲಿಂದ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಮಗೆ ಗೊತ್ತಾಗ್ತೈತಿ ಏನಂದ್ರೆ ಒಂದೊಂದು ಸಲ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಹೋಗಬೇಕಂದ್ರೆ ಇದಲ್ಲ ಒಂದೊಂದು ಸಲ ಒಂದೊಂದು ವಾರಗಟ್ಟಲೆ 10 ದಿವಸ 15 ದಿವಸ ಹೊರಗೆ ಅಡ್ಡಾಡಬೇಕಾಗ್ತೈತಿ ಜನರ ಒಂದು ಸೇವೆ ಮಾಡೋ ಸಂಬಂಧ ಅದಕ್ಕೆ ನೋಡಿ ನಮ್ಮ ಸಂಬಂಧ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಇವರೆಲ್ಲ ಮಾಡಿದ್ರು ನಾನು ಒಂದು ಏನೇ ಮಾಡಬೇಕಂತೇಳಿ ಅಂತ ಮನಸ್ಸೊಳಗೆ ಇಟ್ಕೊಂಡ ಅವ್ರ ಒಂದು ಸಹಕಾರದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳು ಬಿ ಪಿ ಶುಗರ್ ಹಾಗೂ ಬಿ ಪಿ ಶುಗರನ್ನು ಈ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಮಟ್ಟಿಗೆ ನಾವು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಆಗಸ್ಟ್ದಿಂದ ಮುಂಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಈ ಚಿಕಿತ್ಸೆಯನ್ನು ನಾವಿಲ್ಲಿ ಉಚಿತವಾಗಿ ಮಾಡಲಿದ್ದೇವೆ ವಿರಾಮಾನಂತರ ಅಪ್ಲೆ ಪುನಃ ಎಕ್ದಾ ಸ್ವಾಗತ ಜಗಭರ ಧುಮಾಕೂಳ ಘಾಲನಾರ್ಯ ಕೊರೋನಾ ವಿಷಾಣುಚ್ಯಾ ಸಂಸರ್ಗಾನೆ ಪಂತಪ್ರಧಾನ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ ಯಾನ್ನಿ ಯಂದಾ ಕೋಣತ್ಯಾಹೀ ಹೋಳಿಚ್ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಾತ್ ಆಪಣ ಸಹಭಾಗಿ ಹೋಣಾರ್ ನಸಲ್ಯಾಚೆ ಸ್ಪಷ್ಟ ಜಾಹೀರ್ ಕೆಲೆ ಆಹೆ जगभर धुमाकूळ घालणाऱ्या कोरोना विषाणूच्या संसर्गाने आता राजधानीप्रमाणेच देशाच्या अन्य भागातही हातपाय पसरायला सुरुवात केल्याने सरकार आणि प्रशासकीय यंत्रणा खडबडून जाग्या झाल्या आहेत देशभरात 28 जणांना कोरोनाचा संसर्ग झाल्याचे केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने जाहीर करीत या विषाणूंचा सामना करण्यासाठी काही उपाययोजनाही जाहीर केल्या आहेत सर्व आंतरराष्ट्रीय उड्डाणमधील प्रवाशांची काटेकोर तपासणी करण्यात येत आहे मागील 2 महिन्यांमध्ये विविध विमानतळावर 5,89,000 लोकांची तपासणी करण्यात आली आहे नेपाळ सीमेवर 10 लाखांपेक्षाही अधिक लोकांची तपासणी करण्यात आली असून 27,000 लोकांवर सध्या सरकारचे लक्ष असल्याचे आरोग्य मंत्री हर्षवर्धन यांनी स्पष्ट केले आहे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनीही आणीबाणीप्रमाणे या संकटाचा सामना केला जाईल असे सांगत कृती दलाच्या स्थापनेची घोषणा केली आहे कोरोनाच्या साथीमुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यंदा कोणत्याही होळीच्या कार्यक्रमात आपण सहभागी होणार नाही असे जाहीर केले आहे मोदींपाठोपाठ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा यांनीही तोच किता गिरवत होळी मिलनमधून माघार घेतली आहे पंतप्रधान मोदींनी कोरोनाच्या मुकाबल्यासाठी सरकारी यंत्रणेच्या तयारीबाबत दीर्घ आढावा बैठक घेतली आहे त्यानंतर त्यांनी ट्विटद्वारे जाहीर केले जगभरातल्या तज्ञांनी सल्ला दिला आहे की कोरोना कोविड-19 विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी सामुदायिक कार्यक्रम कमी केले पाहिजेत यामुळे यंदा मी कोणत्याही होळी मिलन कार्यक्रमात सहभाग घेणार नाही जगभरात 3,000 बळी घेणाऱ्या कोरोनाने भारतातही प्रवेश केल्याने केंद्र व राज्याच्या आरोग्य यंत्रणांना अतिदक्षतेचा इशारा देण्यात आला आहे कोरोनाचे देशभरात 28 तर दिल्लीसह राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात 18 रुग्ण आढळल्याने सामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे बस व मेट्रो सारख्या सार्वजनिक वाहतुकीने प्रवास करणाऱ्यांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे रायबाग तालुक्यातील तालुका पंचायत सभागृहात तालुका पंचायत सर्वसाधारण सभा तालुका पंचायत अध्यक्ष सुजाता पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली रायबाग तालुक्यातील तालुका पंचायत सभागृहात तालुका पंचायत सर्वसाधारण सभा सुजाता पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली सूर्याच्या जयघोषाने बैठक सुरू झाली प्रारंभी अध्यक्ष आणि इओ दरम्यान शौचालयाविषयी वाद झाला बैठकीत सभासद व अधिकाऱ्यांमध्ये कटुवाद झाला कारण त्यांनी दावा केला की शेती तलावातील लाभार्थ्यांना माहिती अधिकार कायद्याअंतर्गत माहितीचा अधिकार पुरवला जाणार नाही इओ प्रकाश वडदार या समितीने अधिकारी व टीपी सदस्यांचा समावेश असलेल्या समितीने चौकशीचे आश्वासन दिले समाज कल्याण अधिकारी यांनी स्वतःच्या कामासाठी शासकीय वाहनाचा वापर केला आणि विभागांतर्गत इमारतीही खराब असल्याचा आरोप अध्यक्ष व सदस्य श्रवण कांबळे यांनी केला यावेळी नामदेव कांबळे यांनी आपले विचार मांडले गव्हर्नमेंट अधिकारी राजेंद्र माधव डबनर सध्या आरआय ಸರ್ ನಾವು 18-19 ಸಾವಿರದಲ್ಲಿ ಕೃಷಿ ಹೊಂದ ತಗೊಂಡ್ರಿ ರಾಬಾ ಯೂನಿಯನ್ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಗಿ ಕೃಷಿ ಹುಂಡ ಕೃಷಿ ಹುಂಡ ಅವ್ರು ತಿರ್ಕೊಳ್ಳ ಸರ್ ಅದು ಕತ್ತಿರಿ ಎಟ ಅಮೌಂಟ್ ತಗೊಂಡ್ರಿ ಏನಕ್ಕೋ ಅಧಿಕಾರಿಗೆ ಇವನು ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಅಧಿಕಾರಿ ಅಧಿಕಾರದ ರೂಪದಲ್ಲಿ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಅಧಿಕಾರಿ ಸಾಧ್ಯ ಅಂತ ಹೋದ ಜನಸಾಮಾನ್ಯ ಪ್ರಶ್ನೆ ಅಂತ ಕೃಷಿ ಹುಂಡ ಏನಾಗಿಲ್ಲ ಕೋಟಿಗಟ್ಟಲೆ ಪ್ರಶ್ನೆ ಬಂದಿತ್ತು ಒಂದು ಫೋಟೋ ಬಂದ್ರಿ ಫೋಟೋ ಬಂದ್ರಿ ಬಟ್ ಬೇರೆ ಕಡೆ ಕೃಷಿ ಹುಟ್ಟಿಗೆ ಬೋಗಸ್ ಫೋಟೋ ಬಿಲ್ ಭಾಗ ಯಾವ ತನಿಖೆ ಈ ಘಟನೆ ಯಾವ ರಂಗ ನಡೆದು ಜನಪ್ರಿಯ
ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಜನಸಾಮಾನ್ಯ ಕೊಂಡಾಟಿಲ್ಲ ಅವರು. ಆದಷ್ಟು ಮಟ್ಟಿಗೆ ಅಧಿಕಾರಿಗೆ ಹೋಗಿ ಅಧಿಕಾರಿ ತನಿಖೆ ಆಗಲಿ ರೀ, ನಿಜವಾದ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಸಿಗಬೇಕು, ದುರುಪಯೋಗ ಏನು ಮಾಡ್ಯಾರ ಅಧಿಕಾರಿ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು. ಯಾವಳಿ ತೆ ಮನಾಲೆ ಕಿ ಅಧ್ಯಕ್ಷಾನಿ ಮಾಝಾವರ್ ಅತ್ಯಾಚಾರ ಕೆಲಸಾ ಆರೋಪ ತನಿ ಕೆಲಾ ಆಹೆ, ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ನಸಲೇಲೆ ಪ್ರಶಾಸನ ದೇನೆ ಮಾಝೆ ಕರ್ತವ್ಯ ಆಹೆ. राष्ट्रगीताच्या गायनाने सभेची सांगता झाले. इवो आणि तालुका पंचायत अध्यक्ष या संदर्भात काहीच बोलले नसल्यामुळे अधिकाऱ्यांच्या विभागाने आपले अधीनस्थांना बैठकीस पाठवले नसल्याचे आढळून आले आहे. संजू बॅकुडे, केएनएन न्यूज, रायबाग. शेवटी एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. मुख्यमंत्री येडियुरप्पांनी सादर केला 2020-21 सालचा राज्याचा अर्थसंकल्प. कृषी क्षेत्राला दिले प्राधान्य, सार्वजनिक शाळांचा होणार विकास. डे बाजार व मार्केट पोलीस स्थानका शांतता समितीची बैठक संपन्न. होळीवर रंगपंचमी शांततेत साजरी करण्याचे आवाहन. अनुचित प्रकार घडू नये याची घ्यावी खबरदारी. कोरोनाबद्दल कोणताही धोका न पत्करण्याचा राज्य सरकारने घेतला आहे निर्णय. शाळकरी मुलांना सर्दी ताप खोकला असल्यास द्यावी सुट्टी. बेळगाव DDPI AB पुंडलिक यांनी दिली अधिक माहिती. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. पात्रा, KNN सिटी न्यूज मराठी.